काय पहिला प्रश्न काय प्रश्न नाही मोठे काय गप्पा म्हणजे गप्पा जनरल गप्पा, जे काय मनात येईल ते, तुला जे काय वाटेल ते, पण अतिशय इन्फॉर्मल आणि कॅज्युअल, आपण जसे असतो तसं. काय होतं काल तुझं? आनंद भाटे. ओ कुठे? नागपूर. आता नाही ना पकडत तुला एअरपोर्टवर? झालो बाबा, तो अध्याय संपला सगळा एअरपोर्टवाला. हो. आणि किती दिवस ठेवलं तुला? 36 तास वगैरे असेल मी तिथे साधारण. 36 तास? खायला वगैरे दिलं होतं? खायला दिलं होतं, पण ते खायला जातच नव्हतं ना काही. म्हणजे काय होणार आहे माहिती नाही, आयुष्यभर इथलंच खायचं आहे का काय असं विचार होता तो. बापरे, काय सांग ना जरा. मी खूप पूर्वी असं एक प्रोग्राम वाजवला होता, जो तो एक कथक डान्सर होता. तो प्रोग्राम वाजवलेला माझ्या लक्षातही नाही. म्हणजे 4-5 वर्ष होऊन गेली होती त्या प्रोग्रामला, आणि तो खूप चांगला ठुमरी गायचा, अदा करून गायचा, मला अदा करून गायचा तो. आणि 4-5 वर्षानंतर अचानकपणे मी होतो याच्यामध्ये श्रीलंकेमध्ये. तिथे मला चैतन्यचा फोन आला, हे मेसेज आला की म्हणजे तो जो डान्सर आहे तो गेला आहे. गेला म्हणजे त्याचं मर्डर झालं असं नाही सांगितलं त्यांनी, गेला आहे असं काहीतरी झालं. आणि मग पोलीस तुला काहीतरी विचारतील, असा एक साधा मेसेज होता. यातनं काहीच कळत नाही आपल्याला. म्हटलं मला काय, बरं ठीक आहे, ओके असं म्हणून मी उतरलो मुंबई एअरपोर्टला. आणि कस्टमला आपला पासपोर्ट वगैरे देऊन जसं पहाटे 2-2:30 वाजता उतरलो होतो. झोपेत असं ते दिला, आता तो शिक्का मारणार पण निघायचा असं. ह्याच्यात तो असं पासपोर्ट फिल्मसारखं होतं. असं तो बघतोय पासपोर्टकडे, माझ्याकडे बघतोय, पासपोर्टकडे बघतोय, माझ्याकडे घेतोय, वेट फॉर मिनिट असं म्हणलं, आणि गेला तिकडे. आणि जाऊन 7-8 पोलीस आले. त्यांनी मला घेतलं साईडला, आणि पासपोर्ट वगैरे त्यांनी ठेवून घेतलं स्वतःकडे, मला साईडला घेतलं. आणि तो फोनवरती पोलीस बोलायला लागला, हा मिळाला आहे म्हणून, बेघर मिळालेला आहे असं म्हणून तो चालायला. कशासाठी काय मिळालं आहे आणि काय, काहीच मला काही कळत नव्हतं. त्या आपल्या व्हॅनमधनं जात असताना, तुम्ही कानात रिंग घातली आहे, ती का घातली आहे वगैरे असेच प्रश्न. मग हे कोण घालतं माहिती आहे का वगैरे, कधी वेगळंच काहीतरी. मी काहीच कळत नाही मला, हे काय चाललं आहे असं. बापरे, हसतोय पण मला. आणि मग मला तिथे पोचेस्तोवर बोलता बोलता त्यांनी सांगितलं की तो जो डान्सर होता त्याचा मर्डर झाला आहे, आणि तो तुम्हीच केला आहे असं त्यांचं म्हणणं. तुम्हीच वगैरे तूच केलास असं त्याचं म्हणणं होतं. मी म्हणलं हो, मी आत्ता श्रीलंकेत होतो, तिकडनं दुसरा पासपोर्ट कुठे तुझा म्हणला. तू म्हणजे तो असं म्हणला, तू प्लॅन केलंस प्रोग्रामचं श्रीलंकेचं, तू श्रीलंकेला गेलास 2 पासपोर्ट घेऊन, एका पासपोर्टवर गेला, एका दुसऱ्या पासपोर्टवरती आला, ते केलंस, आणि दुसऱ्या पासपोर्टवरती परत तिकडे गेलास. आणि आता येताना म्हणून माझे आतल्या कपड्यांसकट त्याने असं करून माझी बॅग चेक केली. काय झालं होतं, तुझं 4-5 वर्षापूर्वी जो प्रोग्राम वाजवला होता त्याच्याबरोबरचा, त्याचा म्हणजे जेव्हा याचा मर्डर झाला तेव्हा त्याच्या कबर्डमध्ये तो फोटो मिळाला. आणि खालचा जो वॉचमन असतो, त्या वॉचमनला त्यांनी दाखवला, म्हणजे अनेक फोटो होते, त्यातल्या कुठल्या फोटोमधला माणूस आला होता इथे असं त्याने विचारलं. आणि तिने माझ्या फोटोवर त्यांनी बोट ठेवलं. तो का, तू म्हणजे फ्रेंच बीडची होती आणि कानात रिंग असायची, अजूनही असते, अशी रिंग होती एवढ्याने. त्यांनी, तो घाबरलेला होता पूर्ण, काहीतरी आता मला सांगायचं म्हणून त्यांनी बोट ठेवलं. आणि मग शोध सुरू झाला. आणि तो एअरपोर्टला उतरल्यानंतर जेव्हा मला विचारत होते की तुम्हाला हा माहिती आहे का, तुम्हाला तो माहिती आहे का, एक सारंगीवादक माहिती आहे का, एकाच अजून एक आर्टिस्ट होता, कधी त्याच्यावर परफॉर्म केलं का. मी म्हटलं नाही, कारण का एकाच प्रोग्रामसाठी आम्ही ते 2 गाण्यांसाठी एकत्र बसलो होतो स्टेजवरती. त्यांनी मला तो फोटो दाखवला, हे बघा इथे आहेत. खोटं का बोलताय तुम्ही, पहिल्या ह्याच्यातच मी. अरे असं होतं की 4-5 वर्षापूर्वी वाजवलेला आणि 5-6 म्युझिशियन्स, तो 1-2 गाण्यासाठी जो तो स्टेजवर आला असेल सारंगी प्लेअर, लक्षात राहत नाही की आपण त्याच्यावर वाजवलंय नाही. आणि तेव्हा माझं आयडियाचं कार्ड होतं, आणि आयडियाचं कार्ड जेव्हा ते मला फोन करत होते, मी रोमिंग करून घेतलं होतं, फोन करत होतं तेव्हा ते कुठेतरी कलकत्ता दाखवत होतं, एकदा इकडे दाखवत होतं, सगळं ते दिवस असं वाईट होते. बरं 2-2:30 वाजता मला आत घेतलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री वगैरे मी तिथून बाहेर पडलो. म्हणजे 24 तास झाले असतील. 24 तासात तुला काय वाटलं अरे 24 तासात चुकून जर. मी तुला सांगतो ना, ते सगळंच इतकं निगेटिव्ह काय होत होतं. मी बसलोय त्या स्टेशनमध्ये, एका रूममध्ये बसलोय, मला बसवलंय, आणि सारखं कोणीतरी दार उघडून आत येतोय.
कोणाला तरी घेऊन येत आहेत आणि त्याला असं उभं करतायत माझ्यासमोर आणि परत बाहेर घेऊन जात आहेत आणि तो बाहेर जाऊन प्रत्येक वेळा सांगत होतं की हाच होता. तर काय होत होतं की माझ्या कॉल लॉगवरती माझ्या फोनवरती त्याच्याबरोबर एकही कॉल नव्हता माझा. त्यामुळे पोलिसांना कळत नव्हतं फोन तर नाही आहे किंवा असं काही नाही आहे. आणि त्यामुळे आणि त्यांचे पोलिसांचं 3-4 ठिकाणी हे चाललं होतं म्हणजे इन्व्हेस्टिगेशन चाललं होतं. त्यांनी मला एक आत हे केलं होतं आणि नशिबाने मला अटक नव्हती झाली म्हणजे ती तुला इंटरव्ह्यू म्हणजे नुसतंच आत त्यांनी गेलं. असं सगळं होत असताना सारखं निगेटिव्ह मला फील येत होतं. माझ्या मुद्दामून त्या ओशिरा पोलीस स्टेशनच्या तुरुंगाच्या बाहेर मला बसवलं होतं की तिकडे आतमध्ये फटके मारले वगैरे सगळं बघत होतो. आणि म्हणजे ते सगळं आता आपल्या आयुष्यात असंच आहे असं मला. आणि माझे म्हणजे हे रात्री 2:30 झालं असेल तर माझे वडील 11-11:30 वाजता पोचले असतील दुसऱ्या दिवशी. मी त्यांना म्हटलं मला जरा 2-3 पुस्तकं वगैरे आणून द्या, मला इथे बसायची वेळ तर मला तबलाही आणून द्या. आणि मी मजेत नाही म्हटलं. तेव्हा माझ्या मनाची तयारी झाली होती की मी आज जर फसलो तर मला आज राहावं लागेल, तुम्हाला तबला आणून द्या, मी रियाज करीन असं त्यांना मी सांगितलं होतं. तेव्हा माझी जे काही माझी आत्मी हे झाली होती की मला असं वाटलं होतं की तर मला हे सोडलं नाही. पण नशिबाने मी त्याचं काय पिक्चरचा एंड स्वीट आहे की हो आता तू बसलायस म्हणजे नक्की स्वीट आहे. संध्याकाळी ज्यांनी केला होता तो मर्डर त्याला पकडला होता, तो माझ्या शेजारी येऊन बसला होता आणि बरोबर त्याचे जे आधीचे फोटो होते किंवा तो त्याचा आधीचा लुक होता तो माझ्यासारखा स्प्रेंज बियर्ड कानात रिंग वगैरे असं होतं. आणि त्याने हे केल्यानंतर सगळं साफ केलं होतं जेव्हा माझ्या शेजारी. आणि ते मोठं स्कॅन्डल म्हणजे नंतर तो बाहेर आलं की तो ॲक्टर होता चांगला ज्याने केलं होतं. कुठली तरी सिरियलमध्ये मेन रोल होता त्याचा आणि त्याला नंतर तो आत गेला, अटक झाली त्याला. हे मी सुटलो पण म्हणजे भन्नाट होतं. बापरे. मला आठवतं एक सामंतांकडे आपण म्हणजे ऑफकोर्स तू आधीपासून शिकायचास पण मी 1900 आय थिंक 88 का काहीतरी 87-88 असेल मी शिकायला लागलो तेव्हा 2 स्टार्स होते त्याच्यापैकी तू होतास. तेव्हा तुला केस होते खूप आणि अजूनही आहेत मी जरा स्टाईल म्हणून केलंय हे छान नाही दिसत आहे पण चांगलं आहे. पण एनिवे तर हेच करायचं आहे मला असं कधी तुला नाही तबलाच करायचं आहे कारण माझ्या आजोबांना असं वाटत होतं की मी गावं किंवा घरी माहिती होतं की तो एक ते लिनिएज होतं म्हणून पण मला असं वाटलं असेल की नंतर मी गाणं करायला पाहिजे. पण तुझ्या बाबतीमध्ये आपल्यासारख्या कुटुंबामध्ये व्हेरी डिफिकल्ट. बेसिकली सगळं तुला सामंत सर माहिती आहेत आपले. हो म्हणजे माझे पहिले गुरु पंडित सुरेश सामंत त्यांच्याकडे क्रेडिट सगळं जातं हे करण्यामागे. कारण त्यांचं शिकवणं म्हणजे क्लाससारखा क्लास नव्हताच कधी तो. तुला माहिती आहे ऐकवायचे किती छान छान खूप ऐकवायचे. सकाळी रात्री 8ची बॅच ती आम्ही रात्री घरी जायला 12-1 वाजायचे इतकं चालायचं ते सगळं. त्यामुळे एका पॉईंटला आणि वाजवायला लागलो होतो चांगलं म्हणजे स्वतःला बरं वाटेल असं वाजवायला लागलो होतो आणि विचारच नाही दुसरा येऊ शकत. तबलाच वाजवणार आहे मी आयुष्यभर असं तेव्हा मन 8वी 9वी 10वी पासून बनायलाच लागलं होतं. पण मित्र जातात किंवा हे जातात म्हणून कॉलेजसाठी म्हणून मी 11वी-12वी कॉमर्सला गेलो. पण ते मॅथ्स वगैरे आगाऊपणे मॅथ्स वगैरे घेतलं होतं ते मला कळलंच की काहीच आपल्याला जमणार नाही आहे. कारण तेव्हा प्रोग्राम्सही सुरू झाले होते. खरंच तुझ्याबरोबर वाजवायला लागलो होतो, डान्स खूप वाजवायला लागलो होतो कथक बरोबर. त्यामुळे 12वीला ठरवून टाकलं की नाही तर तबलाच करायचा कम्प्लिटली. पण तुझ्या आईवडिलांनी पण खूप क्रेडिट आहे की हो. आणि बाबांचं एक ते वाक्य फार कमाल आहे की मला माहिती आहे बाकीच्या करिअरसारखं हे करिअर नाही आहे. त्यामुळे बाकीच्या मुलांसाठी जर आईवडिलांचा सपोर्ट 23, 24, 25 वर्षापर्यंत असेल तर त्यामध्ये माझी 5 वर्ष ॲड करतो असं म्हणले होते. पुढची 5 वर्ष तू सेटल होण्यासाठी मी आहे. पण तुझे वडील खरंच रसिक आणि अतिशय प्रत्येक गोष्टीचा आनंद घेणार आहेत. त्याच्यामुळे पूर्वीचा एक पॅटर्न होता साथीचा. भीमसेनजींबरोबर आपण ऐकलं असेल कितीतरी तबलजींची नावं मी घेत नाही आत्ता पण खूप माझ्या आजोबांबरोबर असेल, अभिषेकी बुवा असतील, कुमारजींचं एक वेगळंच आपण म्हणूया. त्याच्याविषयी तुझं काय म्हणणं आहे? तो जो एक पॅटर्न होता ना मला असं वाटतं की तो जो पॅटर्न तयार झाला होता तो गायकाला ठणठणीत ठेका देणे
याच्या मागे खूप जास्त होतं असं मला वाटतं. तेव्हा मॉनिटरिंग किंवा हे प्रकार माईक सुद्धा त्या पद्धतीची सिस्टीम असं असेल असं मला वाटत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळेला साथी करून अनेक तबलावादकांचे हात जड झालेले मला वाटतात. माझं कदाचित चुकीचं असेल, पण मला असं वाटतं की काही व्हिडिओज जेव्हा आपण बघतो तेव्हा सुद्धा हात इतका उचलून टाकावा लागतो, कारण का 2-4 तानपुरे मागे इकडे हार्मोनियम प्लस शिष्य गात आहेत प्लस स्वतःचा भारदस्त आवाज असं जेव्हा गायकाचा असेल त्यावेळेला तो तबला ऐकू जाण्यासाठी, गायकाला ऐकू जाण्यासाठी केवढा जोरात वाजवायला लागत असेल. तर त्यामधनं मला असं वाटतं हात जड व्हायला लागतो या सगळ्यातनं, असं मला वाटतं. आताच्या काळामध्ये तसं नाही होऊ शकत. आता मॉनिटरिंग आणि हे उत्तम असल्या कारणाने, साऊंड सिस्टीम नीट लावून घेऊ शकत असल्या कारणाने हाताचे म्हणजे मी म्हणतो म्युझिकल न्युआन्सेस एन्हान्स झाले आत्ता, ज्याला साऊंड सिस्टीमचा हातभार लागला असं मला वाटतं. राईट. पण तो त्या काळातल्या ठेक्यामध्ये उत्तम ठेका ह्याच्या पलीकडे त्या तबलावादकाच्या कपॅसिटीबद्दल बोललंच गेलं नाही. काय अप्रतिम ठेका द्यायचे. ठेका ही एक मोठीच गोष्ट आहे जी उत्तमच द्यायला पाहिजे. कठीण आहे, पण कठीण गोष्ट आहे. पण त्याच्या पुढे आत्ताच्या काळामध्ये त्याच्या पुढे पण बोलता येऊ शकतं की हा तबलावादकचा ठेका उत्तमच आहे, पण हे पण तो छान वाजवतो किंवा हे त्यांनी तू जे म्हणतोयस हे पण छान वाजवतो, म्हणजे सोलो म्हणूयात आपण किंवा नाही, मी त्या साथीतलंच म्हणतोय. मला फक्त साथीकडे जाता यायचं, कारण असंही होतं त्या काळामध्ये. फॉर एक्झाम्पल माझ्या आजोबामध्ये मला कोणीही चालतं, त्यांना कोणी विचारलं होतं की कोणचंही तबलजी चालतो का तुम्हाला? हो म्हणे. मी तर काय लईतच गात असतो, तुम्हाला कळावं म्हणून. अर्थात ते पुणेकरच असणार की तुम्हाला कळावं म्हणून मी साथीला तबला घेतो, मी तर जमलेलाच असतो. पण त्यांची रेकॉर्डिंग्स ऐकताना मला असं खूप वाटतं की अरे चांगला कोणतरी प्रत्येक खेपेला असायला पाहिजे होतं. की कारण माझं हे कायम म्हणणं आहे की गायक गात नसतो, जे सगळे मिळून करत असतात त्याचं गाणं होत असतं. आणि अगेन मला वाटतं की तो काळ असा होता ज्याच्यामध्ये असा विचार बनत असेल किंवा, पण आता जेव्हा मी म्हणतो, मी जेव्हा मागे मी बघतो ते मला असं वाटतं की इथे जर याच्याऐवजी हे असते तर गाणं किती कुठल्या कुठे गेलं. कारण तुला सुचतं ना, आपली ती देवाणघेवाणच असते ना. असं नसतं की मी माझ्या ठिकाणी स्वस्त आहे, मी गातोय आणि ठीक आहे वाजतंय, असं नाही. दोन्ही बाजूने आहे. म्हणजे बेसिकली मला जे सुचलंय ते मी एक्सपेरिमेंट म्हणून जर वाजवत असेल तर ते गायकालाही चाललं पाहिजे, ते तुलाही चालतं. हो, माझा एक्सपेरिमेंट तुलाही चालतो आणि आपण दोघं मिळून एक्सपेरिमेंट करायचा प्रयत्न करतो. हे घडतं म्हणून ते होतं. पण सहवासातनंच होतं. म्हणजे मला डेफिनेटली असं वाटतं की ऑन स्टेज जे काही तुम्हाला हे दिसतं काय म्हटलं आपण एकजिन्सीपणा आपण म्हणतो की गाणं, तबला, कुठलंही साथीदार आणि मेन आर्टिस्ट, हे ऑफ स्टेज कसे त्याच्यावरती पण खूप अवलंबून आहे. असं पण अगदी बरोबर आहे. म्हणजे मला ह्याच्यावरनं असंही वाटतं की गायक म्हणजे गायक, मी मेन, तू साथीदार. म्हणजे तुला टाळ्या मिळाल्या तर मला कसं तरी होतं. हे खूप पाहिलंय मी आणि हे अनुभवलं पण आहे. आता ते बदलतंय का? हो, डेफिनेटली. तू आहेस, अजून काही गायक आहेत, पण स्पेशली तू ज्याच्यामध्ये तू तबला शिकला असल्यामुळे असेल, तुझा स्वतःचा ओढा तबल्याकडे आहे त्यामुळे पण असेल, पण आणि हार्मोनियमसुद्धा तू सगळे एन्जॉय करतोस. अनेक वेळेला अनेक गायकांबरोबर वाजवताना ते तबला ऐकत नसतात. म्हणजे त्यांना कळत असतं कुठे आहेत ते तालामध्ये वगैरे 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 सगळं मान्य आहे. ते येतात, समेला येतात काही, पण ते तबला ऐकायचं आहे ना त्या पद्धतीने ऐकत नसतात. त्यामुळे त्यांना इकडे किती सुंदर झालंय याची जाणीवच नसते किंवा इथे किती वाईट झालंय याची जाणीव नसते. त्यामुळे काही खूप नावाजलेले मोठे गायक आहेत, पण ते या तबला प्लेअरबरोबर गायचे असा प्रश्न पडू शकतो. कारण हो आणि उलट सुद्धा की अरे इतकं चांगलं वाजतंय, एकदा तरी बघा ते इकडे ॲप्रिशिएट करा दोन्ही बाजूने. तुझं हे प्रत्येक वेळा बघतो की तू जेव्हा स्पेस मिळते तुला की आता वाजवतो, तू छान तुझी स्पेस घेतोस. आणि नाट्यसंगीतामध्ये वसंतराव किंवा असे करायचे की दीनानाथ मंगेशकर असतील, वसंतराव असतील, की काहीतरी डोक्यात असायची ती कल्पना यायची, पण शेवटी तो परफॉर्मन्स एलिमेंट चमत्कृती येऊन आईला असं. तसं तुझ्या बाबतीमध्ये नेहमी होतं. तर तू
कसा विचार करतोस त्याचा, की कारण आपल्याला कंटाळा येतो ना नेहमी, आता तेच गाऊन तेच वाजून आपल्याला एक परफॉर्मर म्हणून तेच करायला कंटाळा येतो. ते बेसिकली मी त्याचा वेगळा विचार केला असं नाही आहे, पण तू म्हणलास मगाशी जर म्हणलास मी खूप जास्त कॉन्शियस असतो. आणि मी कॉन्शियस दोन्ही बाजूने असतो, की ऑडियन्सला बेसिकली काय असतं ना, राहुल देशपांडेला लोक ऐकायला असतात किंवा कुठलेही मेन आर्टिस्टला लोक आहेत, तुम्ही अकंपनीस असतात. जर राहुल देशपांडेचं फार अप्रतिम रंगतंय आणि खूप चांगलं चाललंय ना, तेव्हा लोकांना ते डिस्टर्ब करून तबला प्लेअरकडे बघायची इच्छा पण नसते. सो बरोबर म्हणजे मी 1.5 मिनिटं वाजवत असेल तर ते टाळी मिळवण्यासाठी, मी आता एकदम मी स्टेजवरच्या गोष्टी बोलतोय, की टाळी मिळवण्यासाठी मला शेवटचं अर्धा मिनिटं फ्लॅशी काहीतरी करावंच लागतं. तिथे मला उगाच मी बुद्धिमान किती आहे आणि माझ्यातलं असं काही करता येत नाही. किंवा तिहाई सुद्धा मला अगदी 1:45ची तिहाई 2:30ची तिहाई, उद्या हार्मोनियम वाजत चुकलं तर मी पडणार ना तोंडावरती. लोकांना असंच वाटतं की आपण मी चुकलो असं वाटतं, किंवा आणि तिथे ती जागाही नसते ते ऐकायचं तसं. सो ते त्या शेवटच्या अर्ध्या मिनिटामध्ये मला तेही फ्लॅश आणून मला टाळ्या पडल्या पाहिजेत. आणि मला असं वाटतं ना की अकंपनीच्या बाबतीत आपण बोललो तर त्याच्या आतमध्ये ना ती एक सारखी एक हे पाहिजे, आग पाहिजे, की 1.5 मिनिटं मिळालं ना माझ्याकडे बघितलंच पाहिजे आणि मला म्हणजे मला विसरलं नाही पाहिजे. करेक्ट. कारण क्लासिकल व्होकल बरोबर खूप कमी वाजवायला मिळतं. बरोबर. आणि तुझ्यासारखं असेल आणखीन 2-3 आहेत त्यांच्याबरोबर मी तसं वाजवलं, मी त्यांच्याबरोबर चान्स मिळतो. अदरवाईज ठेका धरून असं असतं. त्यांची ती गाण्याची रिक्वायरमेंट तशी असते. बरोबर. तबला या इन्स्ट्रुमेंट विषयी तू आपल्या डिस्कशनमध्ये तू नेहमी म्हणतोस की खूप ॲडव्हान्स्ड इन्स्ट्रुमेंट आहे. करेक्ट. म्हणजे मी काय म्हणतो तसं की 300-350 वर्षापूर्वीचं इन्स्ट्रुमेंट आहे. खूप मोठं नाही असं त्या दृष्टीने की बाकीचे जे ना वीणा, पखावज हे महाभारतापासून त्यांची वर्णन आहेत. अर्जुन पखावज वाजवायचं वगैरे वगैरे वगैरे. सो तर 5,000-7,000 वर्षापूर्वीचा इतिहास त्याला आपण शोधला तर मिळू शकतो. पण तबल्याचा 300-350 वर्षापूर्वीचा. पण एवढं ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट फारच रेअर इंडियन पर्कशनमध्ये किंवा इंडियन इन्स्ट्रुमेंट्समध्ये आहे, की देवळात वाजतं, मशिदीत वाजतं, गुरुद्वारात वाजतं. आता एकदम उलटं म्हणतो की हॉलिवूडच्या बॅकग्राऊंड स्कोअरमध्ये वाजतं. करेक्ट. क्लासिकलच्या स्टेजवरती व्होकल बरोबर वाजतं, डान्स बरोबर वाजतं, गझल बरोबर वाजतं, सेमी क्लासिकल बॉलिवूडमध्ये वाजलं आहे. तबल्याचा स्कोप केवढा प्रचंड आहे. असं कुठलं अतिशय रेअर वाद्य आहे तशी किंवा असतील की नाही नसतील. मी आत्ता पहिल्यांदा विचार करतो मी तबल्यासारखं एकच खरंच वाद्य की जे एवढ्या सगळ्या ठिकाणी वाजतंय. म्हणजे मला कुतूहलपेक्षा मला कमाल ह्या गोष्टीची वाटते की मेलडी असणारं एकमेव तालवाद्य आपण असं म्हणूया की तूच मला एकदा सांगितलं. इंडियन पर्कशन, इंडियन क्लासिकल किंवा इंडियन पर्कशन आपण म्हणू, फोकमध्ये सुद्धा जी वाद्य आहेत ती ट्यून होतात. वेस्टर्न कुठलंही पर्कशन हे ट्यूनच नाही होत, त्याला ट्युनिंगच नाही करायची गरज नाही पडत. ड्रम्स बाबा डीला ट्यून केलेत असं काही नसतं, पण हा तबला डीला ट्यून होतो. सो याची गंमत आहे आपल्या वाद्यांची की जी स्केलमध्ये वाजतात, एका पर्टिक्युलर स्केलमध्ये वाजतात. प्लस लँग्वेज. मला भाषेविषयी पण विचारायचं आहे. ती कुठल्याही वेस्टर्न पर्कशनला लँग्वेज नाही स्वतःची. पण आता मी न वाजवता सुद्धा तू तबला शिकलायस, त्यामुळे कुठला आपला दाती दा दाती केलं तिना दाती दा दाती केलं तिना दाती दा. आता तुझं हा झालं. सो तबला न ऐकताच नुसतं पडण नाही. सो असं तबला किंवा पखावज ही वाद्य असे उत्तर हिंदुस्थानी पर्कशन इन्स्ट्रुमेंट्स जी तुम्ही त्याला स्वतःची भाषा निर्माण झाली आणि भाषा आल्यानंतर काव्य आलं. साऊथ इंडियन पर्कशन आणि आपल्या पर्कशनमधला डिफरन्स हा आहे की साऊथ इंडियनमध्ये त्यामुळे मॅथमॅटिकली असते, कारण की भाषा हे नाही, पण आपल्याकडे भाषा हे असल्यामुळे. म्हणजे मला सांग, कुठली भाषा म्हणल्यानंतर त्यामध्ये काव्य निर्मिती होते. बरोबर. सो तो एक छंद कथा आता हे मी न वाजवतो आनंद मिळतो.
गरज गरज घन गात सजल धुन तशात कडकड तडिता गाते नटवर झरकन रास करत जणू पुऱ्या गगनी अवतरला वाटे तरुवर किसलय चिंब भिजून मधुघट असल्या गत जडल वलवती खळखळ मणी पडतात धरणीवर हार मुरलीचा उधळत भवती तिकडतान दिटिकतान दग दिटिकतान दग दिगना दग दिगडता दग क्या बात है. हे ट्रॅडिशनली थिरकवा साहेबांकडनं ऐकलेली गोष्ट आहे. झडत पत्त झड जात पत्त झड गैरी पत्त गही पत्त न झड गए खिलत कमल खिल जात कमल खिल गैरी कमल कही कमल न खिल गए उडत भवर उड जात भवर उड गैरी भवर कही भवर न उड गए कहत गत्त कहे जात गत्त कहे गैरी गत्त कही गत्त न कहे गए तिरकतान दिटिकतान तग तिरकता. वा वा वा. सांगायचा मुद्दा हा आहे की आपल्या परकशनला भाषा निर्मिती आहे, भाषा निर्मिती झाली आहे याच्यामध्ये. त्यामुळे काव्य आहे त्यामध्ये. सो पेशकार कायदे हे केवढं म्हणजे आणि इतकं प्रगल्भ परकशन इन्स्ट्रुमेंट मला नाही असं वाटत की एखाद दुसरं सोडलं जर मृदुंगमसारखं वाद्य. चहा पाणी हवं तुला? नाही चालेल. मला नाही थोडंसं ह्याच्याविषयी पण आपण बोलूयात की जसं खयाल गाताना एक ॲबस्ट्रॅक्टनेस असतो की आपण ते शिकलेलो असतो, तसं तबल्यामध्ये आपण कायदे शिकतो, आपण पेशकार, तसं एक्सप्रेशन हे तुमच्या पेशकारमध्ये. म्हणजे असं म्हटलं जातं की पेशकारवरनं जो पेशकार जर फक्त ऐकला तर त्यावरनं या तबला प्लेयरची डेप्थ काय असं समजतं असं म्हटलं जातं. पूर्ण सगळ्या अर्थी मला हे मान्य असं नाही आहे, कारण का अनेक मोठे तबला प्लेयर्स ह्यांचे पेशकार जर ऐकले तर पेशकार ते 4-5 आवर्तन संपवायचे आणि पुढे असा मोठा डोंगर उभा करून एक्सप्रेशन स्वतःचं एक प्रत्येक आर्टिस्टचं तबल्यामध्ये एक्सप्रेशनला पर्सनल एक्सप्रेशन हा जर भाग असेल ना तर त्यासाठी तुम्हाला विस्तारक्षम रचनाच पाहिजे, एक्सपांडेबल कंपोजिशनच पाहिजे. त्यामध्ये कायदा येतो, पेशकार येतो, रेला येतो आणि फिक्स कंपोजिशन मध्ये तुम्ही ज्या कंपोजरनी फिक्स एक्सप्रेशन ठेवलंय तसं तुम्ही ते इमिडिएट करून ते समोर ठेवता. राईट. सो तू म्हणतो असं एक्सप्रेशन त्यातनं येतं. प्लस आता म्युझिकल एक्सप्रेशनबद्दल तू बोलत असेल तर मला असं वाटतं की त्या माणसाचा स्वभाव आणि त्या माणसाचा म्हणजे काही तबलावादकांचा तबला खूप गोड वाजतोय असं वाटतं किंवा खूप गोड आहे, किती हात किती गोड आहे असं म्हटलं जातं आणि काही लोकांचा हात तगडा हात आहे असं म्हटलं जातं. तर तुम्हाला असं वाटतं की तो थोडंसं पर्सनॅलिटी पण त्यामध्ये जे डोकवते ना, करेक्ट, ती पर्सनॅलिटी डोकवत असते. बेसिकली काय होतं माहिती आहे, बऱ्याच वेळेला मला गुरूंकडे शिकणं सुद्धा ना असं एका म्हणजे एक तप वगैरे असं म्हणतो ना आपण, तेवढं शिकून पळून द्यायला पाहिजे गुरूंपासून लांब. अरे म्हणजे माझ्या आयुष्यात तसं झालं नाही, पण मी बाकीच्यांच्या आयुष्यात जेव्हा बघतो आर्टिस्ट म्हणून अप्रतिम आर्टिस्ट म्हणजे काय म्हणू आपण टेक्निकली अप्रतिम, म्हणजे आवाज काहीच्या काही तयार आहे, तान बल सगळं तयार आहे किंवा हात तयार आहेत तबल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर, डोकं तयार आहे वगैरे, पण इतकं शिकतात की स्वतःचा म्हणजे ते गुरुप्रमाणेच विचार करायला लागतात. बरोबर आहे, त्यांचा स्वतःचा विचार कधी येतच नाही. मग गुरुप्रमाणे जर तू वाजवणार असेल तर मग गुरुलाच बोलवतो ना, तू कशाला बोलू. बरोबर, म्हणजे ते मी काय ते झेरॉक्स कॉपी करतो असं नाही म्हणते मी, पण विचार सुद्धा तसा जर व्हायला लागला तर ती गडबड होते. पण असंही वाटतं का तुला की कुठेतरी गुरुनी पण सांगावं की बाबा हो बाळा करेक्ट, आता तुझा रस्ता, आता तुला हा रस्ता दाखवला ना, चाल. बरोबर आहे, हो सांगायलाच पाहिजे. म्हणजे जेव्हा डॉक्टर व्हायला जे काही वर्ष लागतात त्यानंतर सुद्धा तुम्ही डॉक्टर झाला तरी सुद्धा पुढची 10 वर्ष BJ मेडिकलला यायचंच आहे तुम्हाला, असं जर कोणी सांगितलं तर स्वतः कधी प्रॅक्टिस करणार. करेक्ट आहे, करेक्ट. काय होतं आहे माहिती आहे, आमच्या तबल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर की फार अप्रतिम तालीम घेत आहेत मोठ्या मोठ्या गुरूंकडनं सगळे स्टुडंट्स. जी तालीम आहे सोलो तबला वादनाची, आणि हे जेव्हा साथीला बसत आहेत तेव्हा बोंब होते. माझं म्हणजे हे बोलायचं की नाही मला माहीत नाही, किंवा मला बरेच जण असं म्हणतील आता ते बोलायचं ठरलंच आहे, पण बरीच लोक मला नावं पण ठेवतील यावर. पण माझं असं म्हणणं आहे की जशी तबला सोलो शिकण्यासाठी जेव्हा स्टुडंट येतो तेव्हा पहिली 4 वर्ष त्याला साथसंगतीचं शिकवा आधी, गाणं सुद्धा. माझं टोटल क्लासिकल म्युझिकबद्दल, डान्सबद्दल, म्युझिकबद्दल असं म्हणणं आहे की पहिले त्याची जी रूट्स आहेत फोकमधली
ती तुमच्या ह्याच्यावर छान जर बसली ना, तुमच्या गळ्यावरती, तुमच्या हातावरती, तुमच्या नृत्यासाठी म्हणून मी अंगामध्ये, तर तुम्ही मोकळे होता आणि ऑर्गॅनिक प्रोग्रेस होते. मी बघितलंय की सोलो वाजायला बसलो तर पाऊण तास अप्रतिम सोलो वाजवणारी तबला मुलं आहेत, आणि भजनी ठेका धरायला बसलो की भजनी वाजवता येत नाही, किंवा केरवा जर 4 लग्गे ऐकव किंवा 4 वेगवेगळ्या पद्धतीने वाजव किंवा हे कर नाही, कारण शिक्षणच नाही झालं तसं. मी बरीच मुलं अशी बघतोय आमच्या तबल्यामध्ये की 25-30 पर्यंत गुरूंकडे प्रॉपर छान शिकत राहतात, कधीपासून 12व्या-14व्या वर्षापासून, आणि 25 नंतर बाहेर पडल्यानंतर त्यांना कळतं की माझं कुठलाच ठेकाच गायकाला आवडत नाहीये. किंवा म्हणजे आम्ही मजेत म्हणतो असं की सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, हे क्लासिकल तबला प्लेअर जो क्लासिकल शिकतात त्यांना पहिले 3-4 वर्ष हेही माहीत नसतं की हे दादऱ्यात आहे सुख करता दुःख करता. मग पहिले सुख करता दुःख करता वाजवायला आलं पाहिजे, कारण तबला जन्माला त्यासाठी आलाय, साथीसाठी आलाय. करेक्ट. गाण्यावरती मी काय बोलणार, पण माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पहिले पंचम कसा लागतोय, गंधार कसा लागतोय, हे आधी पहिले मोकळं गाता येत आहे का. मग त्यामुळे तर गडबड झाली सगळी. 12 वर्ष शिकून मग आंदोलन करणं अवघड होऊन बसतं. ते खूप बोललो. नाही आपलं बरोबर चाललंय, खूप नाही बोलत दिसतो. व्यवस्थित आपण एक एक्सपेरिमेंट म्हणून बोलका ठेका किंवा असं म्हणून एक काहीतरी, म्हणजे मला जितकी तुझ्याबरोबर गायला मजा येते, सगळ्यात जास्ती मजा येते तुझ्याबरोबर गाताना, त्याचं कारण आहे की तुला ते आपल्याला एकमेकांचं हे कळलेलं आहे, काय म्हणतात त्याला, तू कसा जाशील किंवा काय ते तुला माझं कळलेलं आहे गाण्यातलं. मी असताना अरे निखिल कुठे, असंच होतं प्रत्येकाला. तर आपण तशी एक एक्सपेरिमेंट करून बघायची का? हो, म्हणजे पण ते गाण्यावर लागेल. हो ना, मी गाईन ना. हो, तो तबला बघू कोणचं कसं काही गुण आहे अजून तरी काय गो. आपण वेगवेगळे फॉर्म्स गाऊन बघूया. हां, सो सिम्पल सरे दर. आता सकाळ आहे इकडे, किती वाजले आता? 8:15. शोभे जटाना दिन तेरो है, शोभे जटा तेरो है, दानी महा तू भोला रे, दानी महा तू भोला रे, नाम पुकारू भेरू जी, शोभे जटा घुंघरा बांधे झूमे हो, घुंघरा बांधे झूमे हो, डमरू बजाओ जोगी जी, शोभे जटा, शोभे जटा तेरो है, शोभे जटा शोभे जटा. सा दब दब म प म ग म प म प म ग म रे रे सा, शोभे जटा. देम दारा देम दानी देम दारा देम
दानी देम दारा देम देम दारा देम दानी ओ दानी दानी दे रे नारे ओ दानी दानी दे रे नारे ता रे धा नी रे देम दारा देम दानी देम दारा देम दे देना दे रे नादी दे देना दे रे नादी नादी दे देना दे रे नादी ता नातना रे धा नातना रे तारे तरे तारे तरे तारे तरे देम दारा देम दानी देम दारा देम दानी देम दारा देम दानी देम दारा देम देम दारा देम दानी देम दारा दानी देम दारा देम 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 दानी देम दारा देम. क्या बात आहे. सो हा मी बोलका ठेका म्हणतोय. आता कितपत कळलं असेल माहिती नाही. आता फॉर्म बदलला आपण की मी तुला सांगू एक ॲड करतो फक्त की बोलका ठेका किंवा काय जे एक्सप्रेशन आहे ना आमचं तबल्यातलं, हे तबला म्हणतो आपण, पण तबल्यातनं एक्सप्रेशन काहीच निघत नाही. उजव्या तबल्यात जे एक्सप्रेशन निघतं ते डाव्यातनं निघतं. करेक्ट. तुमचा डग्गा किती तयार आहे आणि डग्गा किती चांगला वापरता, जे इमोशन तुमच्या मनात आलंय ते तुम्ही तुमच्या डग्ग्यातनं कन्व्हर्ट करू शकता का. करेक्ट. ह्याच्याशी सगळं आहे. म्हणजे ते वजनदार ठेका आणि म्हणजे हे मीच वाजवत सगळेच असा छान डग्गा वाजवतात. करेक्ट. पण सांगायचा मुद्दा आहे की डग्ग्यातनं एक्सप्रेशन आहे. सो हा एक वेगळाच मुद्दा की सारखे तबला आपल्याला खून करतात ना साऊंड इंजिनियरला, जरा बाया वाजवतात, बाया वाढ, हे मेन कारण ते आहे. आपल्या बोलण्यामध्ये तू मला म्हणाला होतास की जसं आता या कोविडमध्ये मी स्वतःला अगदीच रित केला आणि लताबाई असतील, आशाताई असतील, जगजितजी असतील, ह्या सगळ्या वेगळ्याच एका झोनमध्ये गेलो मी आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्याने माझं गाणं खूप म्हणजे एक्सप्रेशन म्हणून क्लासिकल सगळंच खूप समृद्ध झालं. खूप चांगला. त्याच्यामुळे आपण जेव्हा एकत्र गातो तेव्हा तू म्हणलास तसं की बायाचं ते जमलं पाहिजे किंवा ते शिकलं पाहिजे, ते शिकवलं गेलं पाहिजे. हो हो. परत तो साथीचा भाग येतो. म्हणजे काय माहिती आहे, एखादा तबला प्लेअर, खूप चांगला तबला प्लेअर जो क्लासिकल वाजवतो, तो कायद्यामधलं पेशकारमधली निकास खूप चांगली करत असेल, पण दादरा गझलबरोबर वाचतोय का नाट्यसंगीताबरोबर जो वाचतोय तर त्याची निकास वेगळी आहे ना. त्याचा बिचाराचा अभ्यास त्याला खूप उशिरा करायला लागतो. जो आधीच झाला तो खूप काम चांगलं. म्हणजे मला खूप वाईट वाटायचं की मी क्लासिकल जेव्हा शिकत राहिलो, मी क्लासिकलच डोळ्यासमोर ठेवून शिकलो. मला सोलो चांगला व्हायला पाहिजे म्हणून मी खूप वर्ष त्याच्यावर रियाज केला आणि अजूनही करतोय. आणि इच्छाच आहे की सोलो उत्तम असलं पाहिजे. पण मला असं वाटतं की जर 12व्या-14व्या वर्षी मला गझल वाजवायला लागली असती, जसं बघ ना की मी 17-18 वर्षी मला तुझ्यावर वाजवावं लागलं, नाट्यसंगीत वाजवावं लागलं, म्हणून हळूहळू डेव्हलप होत गेलं. पण मला आवडलं असतं की मी बॉलिवूडमधली गाणी वाजवली असती, मी भावगीतं वाजवली असती, मी गझल वाजवली असती. त्याची ते कट्स असतात, अमुक असतात. करेक्ट. आणि मला असं वाटतं की अति आता हे जे लाईट म्युझिक फक्त एवढाच ठेका असतो रे त्यांच्याकडे, पण तो रूह असते त्यामध्ये. खूप कमाल. मग त्याची निकास आम्हाला कधी, म्हणजे तो प्रत्येकाने अभ्यास करायला पाहिजे, पण तो अभ्यास करायला पाहिजे ही गुरूंकडनं कोणी ऐकलेलं नाही आहे क्लासिकलमधल्या. पण समहाऊ असंही असतं ना की ते जर क्लासिकलमध्ये असं एक आहे की शास्त्रीय म्हणजे सगळ्यात ग्रेट. म्हणजे मी आपल्याच कम्युनिटीला हे नाही करत आहे, काय म्हणतात त्याला, त्याच्यावर बोट नाही ठेवत आहे. पण अनफॉर्च्युनेटली लहानपणी हाच समज होता हे लाईट.
करेक्ट होता. होता म्हणजे मी त्यावेळेच्या गुरुजनांकडनं असं म्हणेन, माझ्या गुरूंकडनंच असं मी म्हणत नाहीये, ओव्हरऑलच त्यावेळेच्या मी 15-20 वर्षापूर्वीची गोष्ट बोलतो की हाच ॲटिट्यूड होता. हां, अनेक तबला प्लेयर्स असे आहेत की ज्यांना नाट्यसंगीत नाही वाजवता येत नाही. कारण का त्यांच्यावरती पगडा आहे की नाट्यसंगीत म्हणजे काही म्हणजे ठीक आहे तुम्ही क्लासिकल प्लेअर आहात ना, नाट्यसंगीत काय वाजवता, पण ते ठुमरी वाजवायला तयार आहेत. म्हणजे उत्तर प्रदेश कळत नाही. म्हणजे गायकांचं पण असतं, आणि उत्तर भजन गातात तेव्हा सगळं नाट्यसंगीतासारखं इकडून तिकडून सगळ्या रागांचे काय असतील त्या छटा दाखवतील किंवा काही करतील. नाट्यसंगीत आम्ही गात नाही. कोण तुम्ही? असं माझं प्रत्येक वेळेला होतं की तू जे मगाशी म्हणलास तसं की क्लासिकलवाले तर नाट्यसंगीत नाही वाजवत, पण ठुमरी वाजवतील, ठुमरीमध्ये चालतं सगळं. म्हणजे ठुमरी किंवा बाकीचे होरी हे प्रकार उत्तर हिंदुस्थानातले फोकच आहेत ना. मग तुम्ही मराठी फोक मानत नाही का? म्हणजे ते आणि नाट्यसंगीतामध्ये काय प्रयोग झालेत, काय मोठं काम झालंय नाट्यसंगीतामध्ये. सगळीकडनं नाट्यसंगीत समृद्ध झालेलं आहे. मग काय कीर्तन असेल, ठुमरी असेल, बंदिशी असतील, लावण्या असतील किंवा इवन साऊथ इंडियन राग असतील, ह्या सगळीकडनं ते भजन असतील. पण आपल्याकडे एक साधारण तो पगडा आहे की त्याच्यानी म्हणजे त्याच्यातलं एक जर कारणच शोधायला गेलं म्हणजे प्रत्येक गोष्टीवरती बोट न ठेवता की मे बी असं असेल की ते गाऊन गाऊन तुमच्या गळ्यामध्ये तेच बसलं तर मग राग गाताना अमुक एक बंदिश गाताना मग तो सूर येईल की काय. एक सगळ्यात मी तुला म्हटलं मला रिग्रेट आहे तो त्या गोष्टीचा आहे की मी जसं डान्स वाजवायला सुरुवात केली, गाण्यावर वाजवायला सुरुवात केली, नाट्यसंगीत वाजवायला सुरुवात केली, त्या वयामध्ये मी जर लाईट म्युझिक वाजवलं असतं 2-3 वर्ष, तर गझल वाजवली असती तर माझ्या टोटल एक्सप्रेशनमध्ये आणखीन फरक पडला असता. मला ते राहून गेलं माझं. मी आता प्रयत्न करतोय मी, पण ते त्यावेळेस झालं असतं आणखीन मजा आली असती. म्हणजे तुझ्यासारख्या व्यक्तीविषयी मी म्हणू शकतो की आत्ता आपल्याला कळलं, आता आपण करू शकतो. अगदी त्याच्याबद्दल नक्कीच नाही, म्हणजे काही हे नाही, पण मी कशामुळे राहिलं वेगळ्याच आपण त्या झोनमध्ये होतो, त्या संस्कारामध्ये होतो. संस्कारांमुळे मला असं म्हणायचं आहे की जी आपली क्लासिकल स्टाईल्स आहेत, ज्या म्हणजे क्लासिकल जे विषय जे आहेत, गाणं, डान्स, इन्स्ट्रुमेंटल वगैरे, तर ते करायच्या आधी थोडंसं जर त्याचं ओरिजिन आहे ते जर ऑर्गॅनिक तुम्हाला शिकवलं गेलं, ऑर्गॅनिक म्हणजे मी डान्स शब्द नेहमी म्हणतो ना रे की डान्सच्या परीक्षेला उभी राहिलेली मुलगी म्हणजे कथकसाठी उभी राहिलेली मुलगी ती जर भयंकर टेन्स आणि काही ग्रेसेस दिसत नाहीये अशी ती दिसते प्रॅक्टिस करताना स्टेजवरती सुद्धा परीक्षकांसमोर, आणि दुसऱ्या दिवशी तिच्या मैत्रिणीचं लग्न असतं, त्याच्या संगीतला ती इतकी ग्रेसफुल नाचते. म्हणजे ती जेव्हा फोक फॉर्ममध्ये येते आणि जेव्हा ती त्या जोखडातनं बाहेर येते की मला तेव्हा ती मोकळेपणाने खूप सुंदर ग्रेसफुल दिसायला लागते. तीच ती ह्या कथकमध्ये का नाही दिसत आहे 10 वर्ष शिकून. तो ह्याचा पण आहे. प्लस मी म्हणतो तसं की फोकमधनं जर सगळ्या स्टाईल्स जर आल्या असतील, सगळं म्युझिक आलं असेल, तर त्याचं सिलेबस तुमच्या क्लासिकल म्युझिकच्या शिक्षणामध्ये पण पाहिजे असं मला वाटतं, जेणेकरून जास्ती ऑर्गॅनिक ग्रोथ होऊ शकते. व्हेरी व्हेरी गुड. माझं तुझ्या नाट्यसंगीताविषयी पण जे पूर्वीचे पॅटर्न्स आहेत ते नाही तू वाजवत, तरी पण लोकांना आवडतंच, आपल्याला खूप आवडतं. मी पूर्वीचं नाट्यगीत तूही ऐकलंस, मी ऐकलं, मी तबल्याची दृष्टीने म्हणतोय की तबल्याच्या दृष्टीने जे ऐकलं तर ते जे पॅटर्न्स आणि हे होते, जेव्हा मी ते थोडंसं शिकून म्हणजे काय आहे रेकॉर्डिंग ऐकून अच्छा असं वाट ते माझे, मी जेव्हा बसवायचो तुझ्याबरोबर असेल, आपण संगीत नाटक केली तेव्हा बाकीच्या गायकांबरोबर असेल, ते कुठे मॅचच होत नसत. त्याचं आणि त्याचं ते कोरिलेशन नसल्यामुळे मॅच होत नव्हतं. मे बी ते त्या काळासाठी आणि त्या गायकांसाठी बनलेले पॅटर्न सुद्धा असू शकतात. मला तर नेहमी असंच वाटतं की मी आत्ता पण जेव्हा एक गायिका आहेत आजोबांकडे शिकलेत माझ्या, मी आता खूप वेळा गायलोय ना, तर मी आजोबांचं ऐकूनच बसवल्यापेक्षा सुरुवात केली असं म्हणूयात आपण. पण मी त्यांच्यासारखं गाऊ शकत नाही, किंबहुना मला तसं गायचं नाही. म्हणून त्याच्यातनं इन्स्पायर होऊन जे काही मी करतो, तर त्या ह्यांनी मला सांगितलं की मी वसंतरावांचा रवी मी गाते. म्हणजे इतकी वर्ष तुम्ही जेव्हा
मला असं काय वाटतं की 10 वर्षापूर्वी आपले विचार वेगळे होते दोघांचे. हो बरोबर. गाण्याविषयीचे असतील, आणि आयुष्याविषयी मी बोलतो आणखीन 10 वर्षांत जेव्हा तर podcast खूप करून वेगळे बोलतो असतील, तेव्हा आणखीन वेगळं असतं. वेगळे असतील. पण इतक्या वर्ष गाण्यावर विचार केल्यानंतर जर आपण हे म्हणत असलो की बालगंधर्वांचं मी गातो, अरे बालगंधर्व जेव्हा ज्या काळात गायचे तेव्हा ते नवीन गायचे, ते त्या काळातलं गाणं गायचे. आज तो काळ नाही आहे. आणि दुसरं म्हणजे नाट्यसंगीताच्या साथीविषयीच विषय चाललाय. तसं आता काय पूर्वीच्या काळी खूप ऐकायलाही खूप मिळत नसेल किंवा काही हे होतं, त्यामुळे नाट्यसंगीत वाजवणारा किंवा तो आर्टिस्ट आहे तो त्याचं वाजवणं ठरलेलं असायचं. आता मी जेव्हा नाट्यसंगीत वाजवायला बसतो तेव्हा माझ्या क्लासिकलची माझी बैठक प्लस मी जेव्हा मी गझलही ऐकतोय या सगळ्याची इम्प्रेशन्स घेऊन मी नाट्यसंगीताला बसतोय. म्हणजे झाकीरबाईंनी जे नाट्यसंगीत वाजवलं ते वेगळं होतं नाट्यसंगीत. त्यांनी ट्रॅडिशनल नाही वाजवलं तरी पण ते आवडलं. आणि ते जे त्यांच्यातनं आलंय ते त्यांच्या टोटल संस्कारातनं आलंय. त्यांनी जे जॅझ वाजवलंय करेक्ट त्याचा पण एक संस्कार आहे जो तुला सटल आहे. आणि तो सुरुवातीला आपल्याला असं वाटतं, पण आपण ते जेव्हा ऐकायला लागतो तेव्हा म्हणतो अहिला असं पण वाजलं गेलं पाहिजे किंवा वाजवलं जाऊ शकतं. बरोबर आहे. मग आपण रवी मीचं उदाहरण घेऊयात. चल, रवी मी चंद्र कसा रवी मी चंद्र कसा मग मी रवी तसे रवी मी रवी मी रवी मी चंद्र कसा मग मी रवी तसे लावित पिसे रवी मी रवी मी रवी मी रवी मी चंद्र कसा मग चंद्र कसा मग मी रवी तसे लावित पिसे रवी मी त्या जे न साधे त्याजेन साधे गगनी गमे दे साधेची तवया वदनी अबला बल अबला बल अबला बल अबला बल अबला बल अबला बल नव हे भा आसे रवी मी चंद्र कसा मग मी रवी तसे लावित पिसे रवी मी क्या बात. आता ह्याला मी हे जेव्हा सर्कल चालू होतं ना तेव्हा गावाचं वाटतं. नुसतं जर ठॅक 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 असेल तर त्याच्यात ती मजा येत नाही. कारण तू जसं म्हणलास तसं ह्याच्यामध्ये सगळं जे तू शिकला आहेस सगळं आणि त्याच्यातलं आत्ता तुला जे भावतंय किंवा वॉट एव्हर कळतंय मी तू तेच बाहेर पड. करेक्ट. आणि मला पहिली रवी मी आवडायला पाहिजे. करेक्ट. साथीदाराला पहिलं जे चाललंय अगदी ते कंपोजिशन आवडायला पाहिजे. अगदी खरं. आणि तेच आवडायला पाहिजे, त्यातला रस कळला पाहिजे. मी प्रत्येक म्हणतो सूर कळायची गरज नाहीये,
काय रस आहे ते कळायला पाहिजे. बरोबर आहे. जेव्हा ख्यालाबरोबर वाजवतो तुझ्याबरोबर, मी हे स्वतःचं सांगण्यासाठी बोलत मी काय माझी प्रोसेस सांगतोय की ख्यालाबरोबर वाजवतो तेव्हा तुझं जे गाणं माझे ठरलेले पॅटर्न्स नाही आहेत की जेव्हा मी ख्याल भरायला लागेल विलंबित एकताला भरताना मी ठरलेले पॅटर्न्स नाही वाजवत. नाही, जसं तुझं गाणं चाललं तसं जे हाताला लागेल ते वाजव. बरोबर आहे. आणि ते काही वेळा चांगलं होतं, काही वेळा वाईट असतं. हा पण एक आपला विषय झाला होता अनेक वर्षांपूर्वी. मला आठवत आहे की कोणत्याही परफॉर्मरनी जर काही नवीन हुडकायचं असेल तर चुकणं फार गरजेचं असतं. एकदम बरोबर. म्हणजे आपण चुकतोय की काय ह्याच्या भीतीने जर आपण एखादी गोष्ट करायला लागलो, वाजवायला लागलो, गायला लागलो आणि ते इकडे स्टेजवरती, तिथे तुम्हाला ते चुकता यायला पाहिजे की चुकलो ठीक आहे. पण जर नाही चुकलो आणि जर आपण ती उडीच नाही मारली तर आपण कायम चालत चालत किंवा असे असे करत जातो आणि मग तो एक सेफ मोड होऊन जातो आणि मग त्याच्यातली एक्साइटमेंट निघून जाते कम्प्लिटली. आता मला त्या कपल ऑफ मेनी थिंग्स जे तुम्ही केलं, इतका सुंदर प्रयोग आहे, मला तो इतका आवडतो, ज्यामध्ये तबला काय आहे बेसिकली, भाषा म्हणजे काय आहे, तू आणि शर्वरी दोन्ही नाचाची असेल. आणि सगळ्यात मला आवडलं त्याच्यातलं ज्या पद्धतीने तू तबला उलगडून सांगतोस ना, की आपण उगीच एक क्लासिकलचा बागुलबुवा करून बसतो की आमचं म्हणजे ग्रेट, की सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तू तबल्याशी निगडीत एक्सप्लोअर करतोस. सो मला त्या छंदांकडे यायचं आहे, कारण पढन ते अतिशय कठीण गोष्ट आहे आणि त्यातनं तू जे कविराय भूषण आहे, तू इन्स्पायर झालायस. एकतर महाराजां काय म्हणतात, सगळे आपण शिवाजी महाराज मय आहोत. म्हणजे आपल्या युएसच्या दौऱ्यात वगैरे सुद्धा आपण नुसते ते इतिहासावरती चर्चा करून पुस्तकं आणि काय काय पण वाचलेत आणि चर्चा करून आम्ही आमचेच रडून घेतो आणि आम्हाला आमचं खूप हे होतं. तर त्याच्यातनं मी कायम पाहिलं की तू असा दोन व्यक्ती पाहिल्यात मी, अशी माझी बहीण आहे दीप्ती मोठी आणि तू कायम त्याच्यामध्येच असतोस. आणि ते छंद ज्या पद्धतीने तू कविराय भूषणचे म्हटलेस, खूप इंटरेस्टिंग. इंस्टाग्रामवरती काही स्टोरीज टाकत असतात लोकांनी लिहिलं की एमिनेम हू, तर एमिनेम नावाचा खूप मोठा रॅपर आहे, अतिशय मला त्याचं रॅप आवडतं. त्याच्यावरची आलेली फिल्म पण आउटस्टँडिंग आहे, त्यांनी स्वतः काम केलेलं आहे. 8 मैल का रे, 8 मैल आउटस्टँडिंग फिल्म आहे, तर ती नक्की बघा. त्याच्यावर एमिनेम हू, कारण ज्या पद्धतीने तू ते सगळं म्हणतो, एक तू खरं म्हणून दाखव रे असं नाही म्हणत आहे मी, पण मला ते ऐकायचं आहे. हो, ते कविभूषण म्हणजे तो 400 वर्षापूर्वीचा मग म्हणलं तसं तो कवी आहे, माहिती आहे बऱ्याच जणांना. शिवाजी महाराजांच्या दरबारात राहून त्यांनी काव्य लिहिलं आणि ते जेव्हा आम्ही पहिल्यांदा ऐकलं निनाद बेडेकरांच्या तोंडी यूट्यूबवरती, तेव्हा आम्ही शर्वरी आणि मी वेडे झालो आणि मग ते पाठ करायला लागलो वगैरे. तर त्यामध्ये कमालीची नादात्मकता आहे जी तबल्याच्या भाषेबरोबर. आता मी एक कथा धगधनता कडकदा घ्रांग दा कडा दा गदी गड धा कडकदा ते ता ना ते ते त्यांना ना कडक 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 धा धा कडकदा ते ता कडक ना कडक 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 धा तिकळा धा ना कडक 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 धा तिकळा धा ना कडक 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 धा तिकळा धा नन्ना. आता एक मजा आली की नाही ऐकायला. साची चतुरंग सेना अंग उमंग भरी सरज शिवाजी जंग जितन चलत है, भूषण भनत नाद बिहद नगार नकी नदी नद मद गैबर न केरलत है, ऐला फैला खैला बैला खाला कमे गैला गैला जन किठायला पहले सैला उचलता है, तारा सुतारा ने धोरी धारा में लगत जिमी थारा पर पारा पारा वारा हलत है, थारा पर पारा पारा वारा हलत है. असं जेव्हा ऐकलं आम्ही पहिले, म्युझिकच आहे रे, म्हणजे काव्य अर्थविर्थ आहेच आहे, पण एवढं म्युझिक आहे. जेव्हा आम्ही त्याचं बेडेकरांच्याच पुस्तकामधून जेव्हा अर्थ बघायला लागलो, तेही अर्थ फार कमाल आहेत. आता निज भरतार भृत्य भूत नक्की भूके मिटी भूषित करत भूत नात भर तारको, अशी शेवटची लाईन आहे. आता शिवाजी के कर किरवान है कहत सब भूषण कहत यह करी के विचार को, लीलो अवतार कर तार के कहते काली म्लेंछन हरन उधरन भुवि भार को, मंडी की घमंड अरि चंड मुंड चाबी करी पियत रगत पेबे लावती नवार को, निज भरतार भृत्य भूत नक्की भूक मिटे भूषित करत भूत नात भर तारको, भूषित करत भूत नात भर तारको. क्या बात है, निज भरतार भृत्य भूत नक्की भूक मिटी. अप्रतिम वाटतो. हे असं म्हणजे राहवतच नाही, हे आपलं आलंच पाहिजे, पाठ व्हायलाच पाहिजे. म्हणजे मी जरी पाठ केलं तरी मला कधी येणार नाही. मी तबल्याची पढण केली असल्यामुळे ते टंग ट्विस्टर म्हणतो. ते काय टंग ट्विस्टर म्हणजे त्याच्या पलीकडची गोष्ट आहे, अशीच होईल सगळीची. नाही तो ते ऐकलं तुला आवडत होतं.
टिल्य दलन गजायके शिवसरजा निरसंक लूटिलियो सुरति शहर बंकक करी अतिडंक करी असं संकट करी खल सोचचकित भरोचली विमोचकल तट्टट्टै मन कट्टट्टिकसो रट्टट ठिल्य सद्दत दिसी दिसी मद्दत दबी भाई रद्दत दिल्य दलन गजायके शिवसरजा निरसंक लूटिलियो सुरति शहर बंकक करी अतिडंक असं संकट करी खल सोचचकित भरोचली विमोचकल तट्टट्टै मन कट्टट्टिकसो रट्टट ठिल्य सद्दत दिसी दिसी मद्दत दबी भाई रद्दत दिल्य दलन गजायके शिवसरजा निरसंक लूटिलियो सुरती शहर बंकक करी. आम्ही म्हणजे हा त्यांनी 2 लाईन मध्ये लिहिलेलं नाहीये, तो मी तिसरं दुसरं केलं पण ते आपोआपच ते फार मजा येते ते बघताना पण, आणि ती जेव्हा ते करून दाखवते ना त्याच्यामध्ये पण खूप मजा येते. डान्स बाबतीत काय होतं म्हणजे गाण्याच्या बाबतीत तुझ्याबरोबर मी साथ करत असतो, आणि डान्स बाबतीत अनेक तबला प्लेयर्स असं होतं की जी बंदिश असते, आता ता व थुंगा ताकीट ठुंगा ताकीट ताक धिकीट ताक थो ताकीट ताक धिकीट ताक दग दग थुंग ता ताक धिगे ता थुंगा दिगी ताक तदिक कण थै दक दिगे ता थुंगा दिगी तक. आता तिहाई फक्त म्हणतो तक दिग ताथुंगा दिगी तक तदिक तदिगण थै तक दिग ताथुंगा. बरेच तबला प्लेयरनी तसं तक दिग ताथुंगा दिगी तक तरी. पण जेव्हा तू डान्स बघायला लागतोस तेव्हा डान्सरनी तिन्ही पल्ले एकसारखे नाही जर केले तर तक दिग ताथुंगा दिगी तक तदिक गण थै तक दिग ताथुंगा दिगे तक तदिक तदिगण थै तक दिग ताथुंगा दिगी तक तदिक तदिगण थै तथै था. म्हणजे हे जे बघून आता मी बऱ्याच तबला प्लेयरची गंमत काय होते, किंवा चांगला तबला प्लेयर किंवा हे मी झाकीरबाईंचं पण ऐकलंय की शब्दाला शब्द नाही वाजवत ते, म्हणजे तुंगा तकिट तुंगा तकिट तक धिकीट तक थू ही निकास झाली. निकास म्हणजे तावतुंग कसं वाजतं तर हे असं वाजतं. पण जर डान्सर तेवढा जोरात काय म्हणलं पण पॉवरफुल नाही करत आहे, ती खूप ग्रेसफुल आहे. ता थुंगा तकिट थुंगा तकिट तक ती जर नाजूक हे करते तर तुम्ही असं भराय तो परण असेल कुठला तरी ती जर तसं करत नसेल तर तुम्ही तसं नाही वाजवायचंय. इथे परत डग्गा आला किट थुंगा किट तक किट तक तुंगा किट तक किट तक तुंगा तुंगा तक किट तुंगा किट तक किट दिगन थै तक दिग तुंगा दिग तक दिग दिग थै तक दिग तुंगा दिग तक दिग दिगन थै ताव तुंगा तक तुंगा तक. आता इथे जेव्हा डबल होते तेव्हा ती पण फुल ऍक्शन मध्ये आहे, किंवा ती जी पूर्ण एनर्जी लावते, तेव्हा मग मी आधी काही वेळा चालू असतानाच ती परत नाजूक तुम्हाला ती कसं परत म्हणून डान्स बघता आलं पाहिजे, गाणं ऐकता आलं पाहिजे, आणि जे चाललंय ते ताबडतोब तुमच्या मीडियम मधनं कन्व्हर्ट करून ते पेश करत आलं पाहिजे. क्या बात आहे. तो हे करावं लागतं असं मला वाटतं, चांगला अकंपनीस्ट व्हायचं असेल तर. मला काय बोलायचं म्हणजे झाकीरबाईंविषयी मला नाही मी माझा अनुभव म्हणजे जेव्हा लताबाई गेल्या ना तेव्हा मी सलग एक 15 दिवस रोज ढसाढसा रडत होतो. मला कळत नव्हतं, असं काही आमच्या असा संबंध नव्हता किंवा जाऊन कधीच भेटलोय आणि खूप गप्पा मारल्या, तसं नव्हतं. तसं झाकीरजी गेल्यावर पण मला राहवतच नव्हतं. म्हणजे कार्यक्रम होता त्या दिवशी आपलाच, आणि मी ढसाढसा रडतोय, कळत नाही, कारण काय त्यांनी केलं आहे आपल्या आयुष्यामध्ये हे आपल्यालाच माहिती आहे. तसं मला तुझ्याकडनं जाणून घ्यायचं की काय नाही. तबला प्लेयर्स खूप असतात, पण हो हो झाकीरबाईंबद्दल बोलायला खूप मोठी मोठी लोक आहेत, तरी पण मी माझ्या अखत्यारीत जेवढं बोलतो, जेवढं मला वाटतं ते की त्या माणसाने सगळी परिभाषाच बदलून टाकली. म्हणजे जे साथीचं वाद्य म्हणून तबला होतं ते कुठे नेऊन ठेवलं त्या माणसाने, त्याला काही हे नाही आहे. आणि परत मगासपासून आपण बोलतोय ते की शिकून झाल्यानंतर, गुरूंकडून तालीम झाल्यानंतर तुम्ही बाहेर पडल्यानंतर तुमचा स्वतःचा विचार किती लवकर सुरू करताय
ह्याच्यावरती असतं. आता असं मला वाटतं असं की ते 18व्या वर्षी US ला गेले आणि मग ते येऊन जाऊन अब्बाजींकडे शिकले असले, हे सगळं माझं केस आहे. पण 18व्या वर्षापासून स्वतःचा विचार कदाचित सुरू झाला. हा खूप कमी वयात स्वतःचा विचार सुरू झाला आणि तो विचार त्यांचा शेवटपर्यंत चालू राहिला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी जे काही इतिहास घडवला किंवा म्हणजे जोपर्यंत तबला वाजेल तोपर्यंत त्यांचं नाव राहील असं मला वाटतं. इतका मोठा माणूस आणि सगळ्याच अर्थी म्हणजे आज गायक लोकांसाठी सुद्धा म्हणजे कसं असावं एखाद्या कसं असावं कलाकारांनी. आणि मगापासून आपण जे सारखं म्हणतो की कला आपल्यापेक्षा खूप मोठी आहे, अजून कोणाविषयी किंवा काय असं. हां, एक आपण मला वाटतं की निर्गुणी भजनाचा जो एक ठेका आहे तो इतका म्युझिकल आहे ॲक्च्युली. त्याच्यामध्ये अक्षरं कमी असतील, त्याच्यामध्ये मला काय येतं हे याचा विषयच नाही आहे. तो ते एकत्रितपणे जेव्हा येतं तेव्हा ते ज्या पद्धतीने अफेक्ट करतं प्रत्येकालाच, तुला, मला आणि मग पर्यायाने बाकीच्यांना. मला नाही वाटत अशा पद्धतीचा ठेका मी कधी दुसऱ्याकडनं कोणाकडनं ऐकला आहे. आणि तो नेहमी फील होतो, कारण तुला लय पण द्यायला लागत नाही, कारण इतक्या वेळेला आम्ही केलं आहे. तर आपण ते कोणचं घ्यायचं आपण ह्याच्यात. ते बेसिकली तुला सांगू की आपण म्हणजे मला 2005-2006 आपली US दौरे आठवतो. हो, त्याच्याही आधीपासून म्हणजे गेली 20-22 वर्ष मी निर्गुणी ऐकतोय तुझं आणि त्याचा साथ करतोय. प्लस कुमारांचं एकत्र ऐकलं आणि सेपरेट ऐकलं. प्रत्येक वेळेला अजूनही निर्गुणी सुरू झाल्यानंतर अंगावरती एकदा शहारा येऊन जातो. कधीतरी कबीराचं नाव आल्यानंतर डोळे पाणावतात. मला वाटतं की हे सगळं काम करत असतं. बरोबर. मला आत्ता ठेका म्हणजे काय, निर्गुणी सुरू झालंय, निर्गुणीला काय ठेका आहे, धातीन ताकदीन, बरोबर, याने इफेक्टच नाही होणार. नाही, ते जोपर्यंत मला गाणं पोचत नाही तोपर्यंत ते वाजू शकतो. सुनता है गुरु ज्ञानी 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 ज्ञानी, सुनता है गुरु ज्ञानी ज्ञानी ज्ञानी. गगन में आवाज हो रही, गगन में आवाज हो रही, धीनी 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 धीनी, सुनता है गुरु ज्ञानी ज्ञानी ज्ञानी. ओ सुनता है, सुनता है, ये सुनता है, ये सुनता है, ये ज्ञानी ज्ञानी. पहिले आए आए आए, पहिले आए, नाद बिंदु से पीछे जमाया पानी पानी हो जी. सब घट पूरण पूर रहा है, अलख पुरुष निर्वाणी हो जी, निर्वाणी हो जी. सुनता है गुरु ज्ञानी ज्ञानी. वहाँ से आया हो, वहाँ से आया, पता लिखाया, तृष्णा तो उन्हें बुझाई बुझाई. अमृत छोड़ सो विषय को धावे, उलटी फास फसानी हो जी, फसानी हो जी. सुनता है गुरु ज्ञानी ज्ञानी.
सो एक्झॅक्टली काय करतो आम्ही हे कळत नाही, पण एकत्र जेव्हा येतो तेव्हा म्युझिकली खूप मजा येते. आणि आपण हे सगळं बोलायला 25 वर्षांनी बसलोय. 25 वर्षापूर्वीपासून मजा येते. अगदी खरं आहे. सो आपण आता डेअरिंग केली की आपण 4 चौघांसमोर म्हणू शकतो की आणि तसे रिस्पॉन्सेस मिळाले म्हणजे ऑडियन्सकडनं पण. मला असं वाटतं रिस्पॉन्सेस मिळतील नाही मिळतीलचा प्रश्नच नाही. त्याचे रिस्पॉन्स बऱ्याच जणांनी सांगितले की तुमची केमिस्ट्री बरी आहे असं. हो तयारी आहेच म्हणजे. पण तुझ्यामुळे कानात घालायला लागलो यार मी. 3 वर्ष मी कानात घातलं होतं. पण आता मग मी म्हणजे जेव्हा मी काहीच नव्हतं ना तेव्हा मी साखर सोडायचा प्रयत्न केला होता. काय साखर सोडायचा प्रयत्न केला होता, पण बाकी सोडलंच की बाकी सगळं सोडलं. कमाल आहे. भावगीताविषयी मगाशी जे मी म्हणत होतो तुला की त्या काळाचं वादन व्हायला लागतं. म्हणजे नाट्यसंगीताबद्दल आपण म्हणलं की तू तसे पॅटर्न वाजवत नाहीस असं म्हणलास की ते पूर्वी वाजवले. आता आपण बघायची माळ फुले तू गातोस आणि जे वसंतरावांचं रेकॉर्ड आहे त्यामध्ये जो ठेकाण ज्या पद्धतीने वाजवले त्या पद्धतीने मला तुझ्यावर वाजवसं वाटतच नाही. आणि आपलं एक वेगळीच पद्धत तयार झाली. आणि शेवटच्या अंतरामध्ये वरच्या रुसवावरती आय थिंक हो ना. बरोबर. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, भेट आपुली स्मरशी, भेट आपुली स्मरशी, काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, पतटा टा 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 छेडिती पानात वीण थेंब पावसाचे, पावसाचे छेडिती पानात वीण थेंब पावसाचे, ओल्या रानात फुले ऊन अभ्रकाचे, मन कवडा, मन कवडा घन घुमतो दूर डोंगरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, भेट आपुली स्मरशी, काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, अजूनी अंबरात, अजूनी अंबरात. आता एक वेगळीच पद्धत वाजवायची तयार झाली. मला मुद्दाम सगळ्यांना सांगायचं की कानडा राजा पंढरीचा हे जसं बाबूजींनी आणि म्हणजे बाबूजींचं संगीत आहे आणि जसं आजोबांनी आणि त्यांनी गायलं आहे, मला लहानपणापासून एक लईचा आणि ती पण ती आवड असल्यामुळे सुरुवातीपासून मी असंच गायचो की लय वाढवून गायचो. हे ट्यून इज नेवर इज टाईमलेस, चाल ही टाईमलेस असते, ट्रीटमेंट मेलेडी त्याची, ते कोणत्या कपड्यांमध्ये येतं, त्याचं प्रोडक्शन कसं होतं त्याच्यावरती ते ठरतं की जुनं आहे का नवीन आहे का आत्ताचं आहे. तसंच ह्याच्या बाबतीमध्ये पण आहे ना, ते काही बदलत नाही, त्याचं पॅकेजिंग बदलतं एवढंच. मेन ठेका बदलत नाही किंवा नाही बदलत. म्हणजे सिम्पल अलबेला सजन आयो रे साधा ला सजन आयो मोरा मन अत सुख पायो रे मोरा
मनयत सुख बायो रे अलबेला सजन आयो रे अलबेला सजन आयो रे मोरा मन अत सुख बायो रे अलबेला सजन आयो अलबेला. सो हा थोडं आता तीन ताल मधनं आपण या हे यामध्ये आलो. हे आपण याला कंटेम्पररी म्हणायचं का नाही आत्ता असं वाटतं म्हणून कंटेम्पररी म्हणूयात. म्हणूनच म्हणलं की कंटेम्पररी प्रत्येक क्षणाला बदलत असतं. आत्ताचं कंटेम्पररी हे होतं, आत्ताचं कंटेम्पररी हे होतं असं म्हणूयात आपण. मजा आली ना तुला? एकदम खूपच मजा आली एकदम. मला एक तुझ्या ह्याच्याविषयी आई म्हणायचं शपथ. हे का मला तुझी इतकं आर्टिस्टिक मनुष्य. मगाशी आपण बोललो ना की म्युझिकल आमचं जे ट्युनिंग आहे आपलं ते कसं काय कसे कपडे घालून मला हे अजिबात आवडत नाही. मला हे भयंकर आवडतं की छान मासे बिसे कॉटनचा शर्ट. मासे खायला आवडतात तुला माहिती मला. तेही आवडतं हेही आवडतं. इतके आवडतात की इकडे पण मासे पाहिजे तुला. मला तबला एवढा आवडतो की इकडे तबले ठेवायचे तुला. तुला सांगू का बऱ्याच जणांना हा आवडतो रे. नाही रे बस तुझं काय मला आतापर्यंत कोणी म्हणलेलं नाही की अरे आवडलं खूप की छान आहे. अच्छा बघ बघ आहे तरी अशी लोक आणि मी त्यांच्यातला आहे. म्हणजे असं वाटतं आता चला झोपायला जाऊया. अच्छा नाही ड्रेस घातलं रे वाटत नाही. तुझे माझे त्यातले चॉईस एकदमच फारच वेगळे. कसं काय आधीपासूनच वेगळे तुझी शर्ट तुझे टी शर्ट. बरं अच्छा तोंड वाकडे नको आपले वेगळे तसं म्हणत आपले वेगळे आहे. माझे माझ्या बरोबर आहे म्हणजे मला हे पण नाही आवडत. अच्छा हे मला घालायला सांगितलं म्हणून घातलंय मी. अच्छा हां आज नशीब तू हे तरी घातलीस. काय ट्राउझर आहे का काय? ट्राउझरच हे कटविल म्हणजे मला आठवतंय आम्ही मिरजेला गेलो होतो कार्यक्रमाला जायचं नाडी. अरे हे तो प्रकार आपले काळीच्या खूप वेळा झालेत. आणि कोण सलवारीमध्ये नाडी असते ना ती इकडनं ओढली काही वेळा एक आत जाते. ती कोणालाच ते आतमध्ये बोट घालून ती नाडी काढतच आहे ना. मग ती पूर्ण बाहेर काढली. मग आता आत कशी घालायची? आणि प्रोग्राम म्हणजे तर जायचं स्टेजवरती कसे मग बेल्ट लावलास काय करणार पर्यायच नव्हतं. बेल्ट लावून आणि मग स्टेजवर जाताना असं एक असा हात ठेवूनच स्टेजवरती वर गेलो. तू बेल्ट सुटायला नको वडील. असं माझंही झालंय. आम्ही खूप हसतो दोघं आणि एकदा हसायला लागलो. हा हसायला लागला मी बघितलं तर मी गाणं विसरून हसायला लागतो जोरजोरात. म्हणून मी टॉवेल ठेवतो आणि मी टॉवेल ठेवून हसतो आणि ते फक्त त्याला कळतं की मी हसतोय. मग तोही हसायला लागतो इकडे बघून. बाकी कुणाला कळत नाही. लोकांना वाटतं मला खरंच घाम मी मला मी असं करतो. मी जेव्हा असं केलं नसतं तर मी हसत असतो जेन्युइनली. आणि एक दोनदा तर असं झालं आहे की समोरच्या ऑडियन्समध्ये असे आत्ता बगड्यांची माळ फुले वाजवत होता ना तर दे दे या पॉजमध्ये एक बाई शिंकल्या समोर फर्स्ट रो मधल्या पॉज मध्ये सगळे सायलेन्स. स्टेजवरती सगळीकडे सायलेन्स आहे. ठाप असं आम्ही थांबलोय. असा घाणेरड्या शिंकल्या आणि आपण कसे वगैरे असं घाणेरडा आवाज येतो ना तसा आल्यानंतर आम्ही तबला सोडला मी गाणं सोडलं आणि जोरजोरात. आणि मला चान्स काय माहिती का मी गायकाकडे तोंड करून बसतो तेव्हा मी असं बघून हसू शकतो. हा इकडे कोणीच नाही ना माझ्या ऑडियन्स इकडे हसू शकतो. ह्याला काहीच करता येत नाही. हा टॉवेल घेऊन इकडे असा इकडे हसतोय असं करून. एकदा घेई छंद गाताना असेच आम्ही हसलो सगळे आणि लोकांना कळे नाही हसतात. मी थांबलो. घेई छंद गाऊच शकलो नाही. मी हसायला लागलो. मी सांगितलं लोकांना तुमचं तर काही नाही सगळे तुम्ही चांगले आहात. आमच्यामध्ये आम्ही हसतोय. आणि मग 2 मिनिटांनी आम्ही गाणं सुरू केलं. प्रथम तुला वंदितो एक अमेरिकेतला किस्सा आहे. एक काकू समोर बसले होते प्रोग्रामच्या आणि समोर बसून काहीतरी हाऊस कॉन्सर्ट आणि त्यांना सगळं इनॅक्ट करायचं होतं. प्रथम तुला वंदितो असं सगळं काय समोर बसून आमच्या समोर कॅमेरा आहे ना त्याच्याही अजून जवळ होत्या त्या. आणि मला कळेच ना समोर बसल्यामुळे इकडे बघू हसू काय करू काय. आणि मी पुढची कडवी आठवतोय की आता पुढे काय करणार बघूया. पुढच्या कडव्यात काय आता त्याला हे काय करणार तो कसं आम्ही बोल मी एन्जॉय करत होतो. मी आणि मला हसायला चान्स इकडे डावीकडे बघून होता. हा विचार गणलं संपतो मी. अरे कसं असं समोर बसून
सगळं गाणं आहे, बगळ्यांची माळ फुले वगैरे. इनॅक्ट कसं कर, इनॅक्ट का करताय तुम्ही सगळं? इतक्या त्या रंगल्या होत्या की ते सगळंच नाटकामध्ये पण होतं असं, पिठात बसलेले असतात ते हसतात सगळे, आणि नाटकातनं बाहेर कसं पडायचं ते खूप अवघड असतं. हे तू कोण आपली सॉरी म्हणली होती? दीप्ती नाही, वेदश्री. नाटकामध्ये कटाळ काळजात मुस्लिममध्ये सॉरी असं म्हणली एकदम. हो. मी इथे खाली वाकडे तिकडे झालो होतो, मी इथेच बसलो. हाच बालगंधर्व असेल किंवा यशवंतराव असेल, खालती पडायचंच राहिलो होतो आम्ही. कटाळ काळजात मुस्लिममध्ये सॉरी. आणि एकदा तर प्रयोगामध्ये मला वाटतं रिप्लेसमेंट होती उस्मानची. शेवटचा अतिशय महेश बसला होता, तर त्याला मारायचं कट्यारनी वगैरे असं तो सीन होता. आणि मग मी म्हणतो, अरे उस्मान वो जरा कटार तो लेके आओ. तर तो गेला, उस्मान गेला, आणि मी असा हात केल्यानंतर त्यांनी काहीच नव्हतं, त्याचं माईम केलं त्यांनी, असं हातात दिला. मी असं मी बघितलं, म्हणले मारू का? आणि मी तशीच घेतली, ती अशीच घेतली हातामध्ये, आणि म्हणलं आता मी काय करू? आणि अशा वेळेला 2 सेकंद पण असे वाटतं की 2 तास गेलेत आपले स्टेजवरती. मग कारण ती नेहमीच्या ठिकाणी हे नव्हती कट्यार. मग त्या बॅकस्टेजवाल्याला कळलं, मग तो कुठनं तरी आला, आणि मग दीप्तीनी म्हणजे ती कम्प्लीट आउट ऑफ कॅरेक्टर गेली, आणि तिने चालून दिली मला ती कट्यार. आणि मग मला नंतर मी मारायचं कशाने, असं सगळं तो सीन आहे, आणि तो मला देतोय अशी. मी म्हणलं हे काय? आणि सगळ्यात मजा हे समोर बसून घेतात, कारण ऑडियन्सकडे आमची पाठ असते, तेव्हा आम्ही हसलो काही फरक नाही पडत. नाही, आम्हाला ना अनेक प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांशी शेअर करायची इतकी सवय. स्टेजवरती बोलतोय ते नांदीला जरी उभे राहिले ना, आणि नांदीला उभे राहिल्यानंतर शेजारचं 2 कॅरेक्टर सोडून तिसरं कोणीतरी बेसून गायलं किंवा असं झालं तरी याचा हा लगेच माझ्याकडे बघणार. आणि त्याचं मला त्याचं हसायला यायचं, म्हणजे कॅरेक्टरमध्ये असून एवढं पाहिलं तरी हसायला. अरे पण नुसता काय कमाल आवाज येतोय याच्यात. या भवनातील गीत पुराणे, या भवनातील गीत पुराणे, मवाळ हवे सूर, मवाळ हवे सूर जाऊ द्या, मवाळ हवे सूर जाऊ द्या. आज येथून दूर या भवनातील गीत, भवनातील गीत, भवनातील गीत पुरा. ओके बाय, टाटा.